हाय फ्रेंड्स, नमस्कार. प्रियाज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर चला पाहू चिकन बिर्याणी. तर मी इथं 250 ग्राम चिकन घेतलेलं आहे व त्यामध्ये 1 चमचा हळद टाकून घेत आहे व 1 चमचा गरम मसाला व 1 चमचा चिकन मसाला टाकून घेतलेला आहे. त्यामध्ये मी 1 चमचा लाल चिली पावडर टाकणार आहे व 1 चमचा मीठ टाकून घेणार आहे. त्यामध्ये लगेच थोडंसं अर्धा लिंबू पिळून घेणार आहे व त्यामध्ये अद्रक लसूण पेस्टचा 1 चमचा टाकणार आहे व अर्धा वाटी दही टाकून घेणार आहे. पूर्ण एकजीव करून चिकन आपल्याला मॅग्नेट होण्यासाठी ठेवायचं आहे 15-20 मिनटं आणि भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी मी त्यात खडे मसाले टाकले, तेजपत्ता, विलायची, दालचिनी वगैरे, आणि त्यात तांदूळ टाकून भात शिजण्यासाठी ठेवायचं आहे. तेल गरम झालं की त्यात मॅग्नेट झालेलं चिकन टाकून घ्यायचं आहे. आपल्याला चिकन व्यवस्थित फ्राय होण्यापर्यंत थांबायचं आहे. चिकन मस्त आपलं फ्राय झालं, पाहू शकता फ्रेंड किती मस्त तेल सुटलेलं आहे. त्यात आपण शिजवून घेतलेला भात टाकायचा आहे. मस्त त्याची लेअर लावून त्यात फ्राय केलेला कांदा आणि थोडी कच्ची कोथिंबीर टाकायची आहे. लगेच सेकंड लेअर टाकून घ्यायचा आहे आपल्याला भाताचा. सेकंड लेअर भाताचा टाकून घेतल्यानंतर त्यावर ते अजून फ्राय केलेला कांदा आणि थोडीशी कच्ची कोथिंबीर आणि केशरी कलर टाकत आहे मी छान दिसण्यासाठी. तुमच्याकडे जे कलर असेल अवेलेबल ते टाकू शकतात. मला केशरी कलर आवडला म्हणून मी केशरी कलर टाकत आहे. आणि थोडंसं 15-20 मिनटं आपल्याला ताट झाकून वाफ घेऊनचे म्हणजे दम मारून घ्यायचं आहे पूर्ण व्यवस्थित बिर्याणीला. तर फ्रेंड पाहू शकतात किती मस्त आपली बिर्याणी झाली आहे आणि दिसायला पण खूप छान दिसत आहे आणि एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीत बनवलेली आहे. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी फ्रेंड आणि आपल्या चिकन बिर्याणीचा आस्वाद घ्या आणि लाईक, फॉलो, शेअर, कमेंट करायला